देखो देखो कितना फीट है। मैंने बोला ना 7-8 फीट के आसपास है। होता 13 फूट का वर राहतो। पूर्ण बाहेर घेऊ नको तिकडे कप आहे पहिला मरे बरं बरं पडू काढा काढा बड़ी बिता बड़ी बिता तो करता देखो देखो कैसा करता है, देखो उसको कुछ नहीं करेगा वो। ये देखो जाता तिथले आम्ही जसं मुवमेंट करत त्याला येतात दुसरे इथले स्ट्रॉंग असता ती ही बॉडी आणून अंगापर्यंत उभे राहू शकता आहे ना एक इंकोफर आणून त्याच्या लागून तो भुजंग असं नासा पळय ह्याच्या वयला नेल्या याची ही जे वयले भाग आणून इतलं स्ट्रॉंग असता की तो उभं राहू शकता.